हर्षवर्धन पाटलांना आमदार करायचंय. कार्यकर्त्यांनी ही भूमिका मांडली आहे. बावडा गावात इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा उघडण्यात आली आहे. विकास आघाडीच्या माध्यमातून हर्षवर्धन पाटलांनी निवडणूक लढावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. तर ही कार्यकर्त्यांची भावना आहे, अजून जागा वाटप झालेलं नाही अशी प्रतिक्रिया हर्षवर्धन पाटील यांनी दिली आहे. गेली 10 वर्ष तालुका आमचा कुठलाही विकास झालेला नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याची कुठलीही कामं झालेली नाहीत. हे काम फक्त माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या माध्यमातूनच झाली आणि भाऊंला आमदार करण्यासाठी सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी युवकांनी आता ठरवलेलं आहे की इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बावडा गावात आज शाखा काढलेली आहे आणि याचा वटवृक्ष होणार आहे आणि या शाखेच्या माध्यमातूनच भाऊंला विधानसभेवर पाठवायचं आहे असा सर्वांचा निर्णय झालेला आहे. हे काय याला कुणी काय आम्ही कुणी काय ह्या गोष्टी अशा पद्धतीने सांगितलेल्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता निवडणुका जवळ आल्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याचा आता काही ना काहीतरी राजकीय विचार असू शकतो आणि म्हणून ठीक आहे, ती कार्यकर्त्याच्या भावना असतील. पण अद्यापर्यंत आमच्या महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भातली कुठली निर्णय झालेला नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि केंद्रीय नेतृत्व आमचं हे एकत्र बसेल. जागा वाटपाचा निर्णय अजून झालेला नाही. जागा वाटपाचा पहिल्यांदा निर्णय होईल. जागा वाटपाचा निर्णय झाल्यानंतर मग ते जागा कोणाला द्यायची त्याचा निर्णय होईल. त्या जागेवर कोण लढायचं ह्याचा निर्णय होईल. त्यामुळे त्या गोष्टीला अजून वेळ आहे.